हॅलो फ्रेंड्स, मी माधुरी. भिकूज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. सर्वप्रथम जाणून घेऊयात त्यासाठी लागणारे साहित्य. 2 आंब्यांचा लगदा म्हणजे पल्प, 1 वाटी रवा, 1 वाटी साखर, 2 ते 3 चमचे तूप आणि थोडी इलायची पावडर. सर्वप्रथम पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकावे. तूप गरम झाले की त्यात रवा टाकावा. मंद आचेवर खरपूस भाजून घ्यावा, करपू देऊ नये. आता त्यात आंब्यांचा लगदा म्हणजे पल्प घालून नीट एकत्र करून घ्यावे. 2 ते 3 मिनिटे परतावे. नंतर गॅस मंद करून त्या मिश्रणात पाणी घालावे. झाकण घालून मंद आचेवर शिजून द्यावे. तीन मिनिटे शिजल्यावर आता साखर आणि इलायची पावडर घालावी आणि साखर विरघळेपर्यंत शिरा ढवळून घ्यावा. आंब्यांचा चविष्ट शिरा तयार झाला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊन त्यावर आंब्यांच्या फोडी घालून गार्निश करून घ्यावे आणि गरमागरम सर्व करावे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आम्ही असे व्हिडिओज रोज आपल्यासाठी घेऊन येत असतो.